नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीच्या एज्युकेशन हब मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण आधुनिक भारताचा इतिहास बघणार आहे YouTube या चॅनलच्या माध्यमातून। हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रांना कळवा आणि जर तुम्हाला काही स्पर्धा परीक्षेच्या बाबत काही संशयता असेल तर तुम्ही आमच्या प्रवीण अकॅडमी मध्ये सुद्धा संपर्क साधू शकता। तर आज आपण बघणार आहे आधुनिक भारताचा इतिहास आणि त्यामध्ये आज आपला पहिला टॉपिक आहे भूराजस्व धोरण अर्थातच कृषी व्यवस्था। आता कृषी व्यवस्था आणि भूराजस्व धोरण याच्यामधला फरक मी तुम्हाला सांगतो की इंग्रजांनी भारतामध्ये जे काही भूधारण पद्धती सुरू केल्या, ओके, मग त्या भूधारण पद्धती कुठल्या कुठल्या होत्या? मग त्या पद्धती होत्या एकूण 3। पहिली आहे कायमधारा व्यवस्था, दुसरी आहे महालवारी व्यवस्था आणि तिसरी आहे रयतवारी व्यवस्था। आता मी मागे सांगितल्याप्रमाणे की इंग्रजांचा जो उद्देश होता भारतामध्ये येण्याचा तो एकमेव एवढाच उद्देश होता की भारतामधून जास्तीत जास्त आर्थिक शोषण करणं। मग ते जे आर्थिक शोषण केलेलं आहे इंग्रजांनी, जे इकॉनॉमिकल रिझन त्यांनी ठेवलेलं होतं, मग ते आर्थिक शोषण त्यांनी 3 माध्यमातून केलेले आहे। तर पहिलं माध्यम आहे भूधारण पद्धती, अर्थातच भूराजस्व धोरण। आणि मग ते 3 माध्यम कुठले होते? तर 3 माध्यम होते ते कायमधारा व्यवस्था, महालवारी व्यवस्था आणि रयतवारी व्यवस्था। आता आपण पहिली बघणार आहे कायमधारा व्यवस्था। आता ही जी कायमधारा व्यवस्था आहे जिला परमनंट सेटल सिस्टीम असे म्हणतात, ही कायमधारा व्यवस्था अर्थातच परमनंट सेटल सिस्टीम ही कोणी लागू केलेली आहे? तर ही लागू केली आहे लॉर्ड कॉर्नवॅलिस याने। म्हणजेच कायमधारा पद्धतीचा जनक हा कोण आहे? तर लॉर्ड कॉर्नवॅलिस। आता ह्या कॉर्नवॅलिसची जर आपण कारकीर्द बघितली भारताची ऍज अ गव्हर्नर जनरल म्हणून, तर ती 1786 ते 1793 याप्रमाणे आहे। मग हा जो लॉर्ड कॉर्नवॅलिस आहे ज्याने ही कायमधारा व्यवस्था सुरू केली, ती कायमधारा व्यवस्था काय होती आणि कशी लागू झाली आणि कुठे लागू झाली हे आपण बघू। ओके, आता बघू की कायमधारा व्यवस्था। कायमधारा ही जी व्यवस्था आहे ही कुठे कुठे लागू झालेली आहे? कायमधारा व्यवस्था ही बंगाल, बिहार आणि ओरिसा या 3 ठिकाणी लागू करण्यात आली आहे। म्हणजेच ही व्यवस्था बंगाल प्रांतात लागू करण्यात आलेली आहे। म्हणजे बंगाल जो प्रांत आहे तो 3 प्रांत मिळून बनलेला आहे। अर्थातच एक बंगाल, दुसरा बिहार आणि तिसरा ओरिसा। या तिन्ही प्रांतामध्ये ही पद्धत लागू करण्यात आलेली आहे। मग ही जी व्यवस्था होती बंगाल प्रांतामध्ये लागू केली, मग त्या व्यवस्थेने म्हणजेच या कायमधारा व्यवस्थेने भारतातील एकूण किती क्षेत्र व्यापलं, म्हणजे ही कुठे कुठे किती पर्सेंटेज मध्ये लागू होती? तर ही भारताच्या एकूण ब्रिटिश प्रदेशांपैकी 19% क्षेत्र या कायमधारा व्यवस्थेने व्यापलेलं होतं। म्हणजे हिचा प्रभाव 19% राहिलेला आहे। मग ही कायमधारा व्यवस्था वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखली जाते। मग ते वेगवेगळे नाव कुठले? जहागीरदारी, मालगुजारी आणि पिशवेदारी अशा या 3 वेगवेगळ्या नावांनी ही व्यवस्था ओळखली जाते। आता कायमधारा व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेमध्ये हिचा पिरॅमिड कसा होता, हिचा क्रम कसा होता, म्हणजे हिची महसूल पद्धत कशी होती? तर याच्यामध्ये कसं होतं, एकंदरीत जो महसूल रक्कम जी होती ती निश्चित केलेली होती, कायम स्वरूपात निश्चित केलेली होती। त्यामुळे हिला कायमधारा व्यवस्था असे म्हणतात। आणि ही जी रक्कम आहे कायम केलेली, जी स्थायी होती, जी परमनंट होती, ती जमा करण्याची जबाबदारी ही पूर्णपणे जमीनदाराची होती। पूर्णपणे कोणाची होती? तर जमीनदाराची होती। मग ह्या व्यवस्थेमध्ये जो जमीनदार शेतसारा महसूल जमा करत होता, त्यामुळे हिला जमीनदारी व्यवस्था देखील असे म्हणतात। म्हणजे याच्यातून सांगायचं एवढे मला तुम्हाला की कायमधारा जी व्यवस्था आहे ही व्यवस्था जमीनदारी व्यवस्था म्हणून ओळखली जाते। तर का म्हणून ओळखली जाते? तर त्याच्यामध्ये जी महसुलाची जी काही रक्कम आहे ती रक्कम हा जमीनदार वसूल करत होता, म्हणून तिला जमीनदारी व्यवस्था असे म्हणतात। आणि या पद्धतीमध्ये शासनाचा जो काही हिस्सा होता हा कायम स्वरूपात काय करण्यात आलेला होता? निश्चित करण्यात आलेला होता। आणि याच्यामध्ये भूमीचा जो काही मालक आहे, जो काही स्वामी आहे, जो भूमी स्वामी आहे, तो पूर्णपणे कोण होता? तर जमीनदार होता। म्हणजे तो काय करू शकत होता? जमीन विकू शकत होता, जमीन गहाण ठेवू शकत होता किंवा दान देखील करू शकत होता। पण मग एवढं सगळं करत असताना त्याला ब्रिटिशांना काय देणं महत्वाचं होतं? तर महसूल देणं खूप इम्पॉर्टंट होतं। नेक्स्ट, मग ह्या कायम व्यवस्थेतील सर्वात मोठा दोष कुठला आहे? सर्वात मोठा त्याचा ड्रॉबॅक काय या कायमधारा व्यवस्थेचा? ह्या कायमधारा व्यवस्थेचा दोष हा होता, इंग्रजांनी जी रक्कम ठरवलेली होती, कायम केलेली होती, ती वसूल करत होता जमीनदार। पण जमीनदार हा शेतकऱ्यांकडून जी रक्कम वसूल करत होता ती रक्कम ठरलेली नव्हती। त्यामुळे या कायमधारा व्यवस्थेमध्ये कायम दोष निर्माण होत गेले आणि ही भ्रष्टाचाराचं एक माध्यम म्हणून निर्माण करण्यात आली होती। पुढची व्यवस्था महालवारी पद्धत। महालवारी, आता महालवारीच्या याच्यातच नावातच याचा अर्थ दिलेला आहे। महाल याचा अर्थ आहे तर गाव। मग ही महालवारी पद्धत काय होती आपण ते बघू। सर्वात प्रथम ही व्यवस्था कुठे लागू होती आपण ते प्रथम बघणार आहे आणि या पद्धतीचा जनक कोण आहे ते बघणार आहे।
महालवारी पद्धतीचा जनक आहे होल्ट मॅकेंजी हा होय. म्हणजे महालवारी पद्धत कोणी लागू केली तर होल्ट मॅकेंजी याने लागू केलेली आहे. मग ही महालवारी जी पद्धत होती याच्यामध्ये काय होतं तर भूमीचा सर्व जो एकत्रित महसूल होता ती देण्याची संपूर्णपणे जबाबदारी ही कोणाची होती तर गावाची होती. म्हणून हिला महालवारी व्यवस्था असे म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये महसूल देण्यासाठी संयुक्त जबाबदारी पूर्णपणे कोणाची होती तर गावाची होती. मग ही महालवारी पद्धत कुठे कुठे लागू करण्यात आली? उत्तर प्रदेश, मध्य भारत आणि पंजाब या ठिकाणी ही पद्धत काय करण्यात आली? लागू करण्यात आली. आणि ह्या महालवारी पद्धतीने जी मी तुम्हाला सांगितलं की उत्तर प्रदेश, मध्य भारत आणि पंजाब येथे लागू करण्यात आली, तर ह्या महालवारी पद्धतीने किती टक्के क्षेत्र व्यापलं? म्हणजे जसं मी कायम धारा व्यवस्थेचं सांगितलं तसं आता महालवारीचं सांगतो. तर महालवारी पद्धतीने भारतातील ब्रिटिश प्रदेशापैकी 30% क्षेत्र व्यापलेलं होतं. एकूण किती टक्के क्षेत्र व्यापलेलं होतं तर 30%. जसं कायम धारा व्यवस्थेने 19% व्यापलं तसंच महालवारीने किती टक्के व्यापलेलं आहे तर 30%. मग आता ही महालवारी पद्धत मध्ये काय होतं तर संपूर्णपणे महसूल देण्याची जबाबदारी ही कोणाची होती तर संयुक्तपणे गावाची होती, पूर्णपणे ग्रामाची होती. म्हणून हिला काय म्हटलं जातं तर महालवारी व्यवस्था. आणि ह्या पद्धतीमध्ये म्हणजे मी तुम्हाला मागच्या वेळेस पण सांगितलं होतं कायम धारा व्यवस्थेमध्ये क्रम कसा होता? ब्रिटिश, जमीनदार आणि शेतकरी. तसंच महालवारी पद्धतीमध्ये जो क्रम होता तो कसा होता? तो पिरॅमिड तर ब्रिटिश आणि गाव. पुढची व्यवस्था, आता पुढची व्यवस्था आहे रयतवारी व्यवस्था. आता ह्या रयतवारी व्यवस्थेमध्येच त्याचा अर्थ दिलेला आहे. रयत म्हणजे काय तर जनता. आता ही पद्धत काय आपण ते जाणून घेऊ. रयतवारी व्यवस्था ही जी सुरू केली ती थॉमस मनरो यांनी सुरू केली. कोणी सुरू केली तर थॉमस मनरो यांनी सुरू केली. तर ही कुठे कुठे सुरू करण्यात आली तर ही पद्धत मद्रास, मुंबई इत्यादी ठिकाणी ती सुरू करण्यात आली. तर मद्रासमध्ये ती कुठे सुरू करण्यात आली तर कुठल्या जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आली तर मद्रासमध्ये ती बारामहल या जिल्ह्यामध्ये ती सुरू करण्यात आली. मद्रास मध्ये कुठला जिल्हा तर बारामहल जिल्हा. तर मुंबईमध्ये ही पुणे, इंदापूर या ठिकाणी ही पद्धत लागू करण्यात आली. कुठली व्यवस्था तर रयतवारी व्यवस्था. आता ह्या व्यवस्थेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की या ठिकाणी ती लागू झालेली आहे वगैरे. मग याचा पुढचा गाभा काय आपण तो जाणून घेऊ. तर ह्या रयतवारी पद्धत मध्ये जो काही महसूल जो दिला जायचा तो थेट जनता द्यायची. आणि मद्रासमध्ये मी तुम्हाला आता मागच्या वेळेस सांगितलं की बारामहल मध्ये लागू झाली. तर ती कधी लागू झाली तर 1792 मध्ये लागू करण्यात आली. कुठे तर मद्रास मधील बारामहल या जिल्ह्यामध्ये. आणि संपूर्णपणे महसूल देण्याची जबाबदारी ही कोणाची होती तर जनतेची होती. त्यामुळे याच्यामध्ये भ्रष्टाचार हा कमी होत गेला ऍज पर कायम धारा व्यवस्था सारखा. म्हणजे कायम धारा व्यवस्था आणि रयतवारी व्यवस्था याच्यामध्ये जर दोघांचा फरक जर आपण केला तर कायम धारा व्यवस्था ही बऱ्यापैकी भ्रष्टाचारी व्यवस्था म्हणून ओळखली जात होती आणि रयतवारी व्यवस्थामध्ये बऱ्यापैकी भ्रष्टाचार कमी होता. कारण की शासन आणि जनता असा तो संबंध होता. म्हणजेच ब्रिटिश आणि शेतकरी असा या प्रकारे या व्यवस्थेमधला हा संबंध आपण क्लिअर केला. मग ह्या रयतवारी पद्धतीने भारतातील ब्रिटिश प्रदेशांपैकी किती टक्के क्षेत्र व्यापलेले हे आपल्याला महत्वाचं आहे. तर ह्या व्यवस्थेने भारतातील ब्रिटिश प्रदेशापैकी 51% क्षेत्र व्यापलेलं आहे. एकूण किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे तर 51% क्षेत्र व्यापलेलं आहे. पुढची व्यवस्था, आता पुढची व्यवस्था आपल्याला बघायची आहे तर मौजेवारी पद्धत. आता मौजेवारी पद्धत काय आहे आपण ते जाणून घेऊ. सर्वप्रथम ही मौजेवारी पद्धत कोणी लागू केली ती महत्वाची. तर मौजेवारी पद्धत ही लागू केली तर मुंबई प्रांताचा गव्हर्नर एल्फिस्टन यांनी, माउंट स्टुअर्ट एल्फिस्टनने ही मौजेवारी पद्धत लागू केली. म्हणजे या मौजेवारी पद्धतीचा जनक कोण आहे तर माउंट स्टुअर्ट एल्फिस्टन. पण ही व्यवस्था थोडीशी वेगळी आहे. म्हणजे कशी वेगळी आहे ते सांगतो मी. मौजेवारी पद्धत जी लॉर्ड एल्फिस्टनने सुरू केली ती दोन व्यवस्था मिळून त्याचा एक परिणाम येतो. म्हणजे लॉर्ड कॉर्नवॅलिसनी जी कायम धारा व्यवस्था सुरू केली ओके आणि मेजर मनरो यांनी जी रयतवारी व्यवस्था सुरू केली त्या दोघांचं मिश्रण किंवा दोघांचा इफेक्ट काय तर मौजेवारी पद्धत आहे. ओके तरी आता आपण एकदम सार बघून घेऊ की ती आपण जे आता जाणून घेतल्या. पहिली आहे कायम धारा व्यवस्था जिने भारतातील ब्रिटिश प्रदेशापैकी 19% क्षेत्र व्यापलं. ती लागू कुठे कुठे होती तर बंगाल, बिहार, ओरिसामध्ये. तिसरी पद्धत आहे महालवारी व्यवस्था जिने भारतातील ब्रिटिश प्रदेशापैकी 30% क्षेत्र व्यापलं. ती लागू होती उत्तर प्रदेश, मध्य भारत आणि पंजाब मध्ये. तिसरी व्यवस्था आहे रयतवारी व्यवस्था जी भारतातील ब्रिटिश प्रदेशांपैकी 51% क्षेत्र तिने व्यापलं आणि जी लागू होती मुंबई, मद्रास आणि आसाम मध्ये. आता आपण जे काही आता जो भूधारण पद्धती आपण आता शिकलो त्या बाबतीत एमपीएससी ला काय काय प्रश्न आलेले आपण ते एक एक जाणून घेऊ आणि इथे सॉल्व्ह करू. म्हणजे जेणेकरून तुम्ही जे वाचलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला कितपत येतं आपल्याला ते क्लिअर होऊन जाईल. तर प्रश्न क्रमांक एक जो PSI 2011 ला विचारण्यात आलेला आहे तो प्रश्न असा आहे तर कोणत्या पद्धतीत शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करीत असे.
आता शासकीय अधिकारी डायरेक्ट शेतकऱ्यांकडून, म्हणजे प्रत्यक्ष संबंध कसा, ब्रिटिश आणि शेतकरी. मग ही व्यवस्था कुठली आहे तर मग रयतवारी व्यवस्था. म्हणजे याचं उत्तर काय आहे तर उत्तर ब, रयतवारी व्यवस्था. पुढचा प्रश्न आहे असिस्टंट 2011 ला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न नीट आहे का. शेतकरी व ईस्ट इंडिया कंपनी यांचा टिंब या महसूल पद्धतीत प्रत्यक्ष संबंध येत असे. सेम क्वेश्चन आहे. शेतकरी आणि ईस्ट इंडिया कंपनी कुठली व्यवस्था तर मग रयतवारी व्यवस्था. उत्तर क्रमांक 1 म्हणजे अ. नेक्स्ट क्वेश्चन बघा. जोड्या लावांना प्रश्न विचारण्यात आलेला आहे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2013 ला. तर बघा त्यांनी जोड्या लावून सगळ्या ज्या व्यवस्था दिलेल्या आहे आणि त्या कुठे कुठे लागू झालेल्या आहे त्या विचारले त्यांनी. कायमधारा व्यवस्था. आता कायमधारा व्यवस्था कुठे कुठे लागू करण्यात आली आहे तर कायमधारा व्यवस्था मी तुम्हाला सांगितलं मागच्या लेक्चरमध्ये की बंगाल प्रांतामध्ये लागू केली. ती बंगाल, बिहार आणि ओरिसा. सेकंड, महालवारी पद्धत सांगितलंय मी तुम्हाला कुठे कुठे लागू होती ती महालवारी पद्धत. तर पंजाब, आग्रा, अवध मध्ये. मालगुजारी ती पण तसंच ज्याप्रमाणे उत्तर सेंट्रल प्रोव्हिन्स. आणि रयतवारी पद्धत मुंबई आणि मद्रास. तर याचं उत्तर आहे उत्तर क्रमांक 4. नेक्स्ट क्वेश्चन. पुन्हा जोड्या लावा. राज्यसेवा मुख्य परीक्षा 2014. वॉरन हेस्टिंग्स, लॉर्ड कॉर्नवॅलिस, थॉमस मनरो आणि होल्ट मॅकेंजी यांनी सुरू केलेल्या व्यवस्था. आता पहिला आहे वॉरन हेस्टिंग्स. बघा वॉरन हेस्टिंग्सने, आता हे थोडंसं ऑड विचारलेलं आहे त्यांनी. आता वॉरन हेस्टिंग्सने कुठली पद्धत सुरू केली ती जी महसूलशी रिलेटेड होती. तर वॉरन हेस्टिंग्सने सुरू केली ती बोली पद्धत. अर्थातच तिला म्हणतात पंचवर्षीय बोली पद्धत. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला. नेक्स्ट हे आहे लॉर्ड कॉर्नवॅलिस, कायमधारा पद्धत, परमनंट सेटलमेंट सिस्टीम. पुढचा आहे थॉमस मनरो, रयतवारी पद्धत. आणि होल्ट मॅकेंजी तुम्हाला माहिती आहे तर महालवारी पद्धत. मग याचं उत्तर आहे उत्तर क्रमांक 1. नेक्स्ट क्वेश्चन. एलिफिस्टनने कॉर्नवॅलिस व मनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून कोणती पद्धत स्वीकारली. मागच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं 2 नाकारलेले त्याने आणि 1 स्वीकारलेली त्याने. 2 नाकारून कुठल्या तर कायमधारा आणि रयतवारी नाकारून कुठली गेली तर मौजेवारी. ठीक आहे. महालवारी पद्धत आणि रयतवारी पद्धत आणि कायमधारा पद्धत हे उत्कृष्टरित्या तुम्हाला समजलंय. हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि काही साशंकता असेल एमपीएससी बाबत किंवा आमच्या कुठल्याही विषयाबाबत तर तुम्ही प्रवीण अकॅडमीला भेट देऊ शकता. थँक्यू.